नमस्कार, मी हेमंत चौधरी. आज तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे. पॅसिव्ह इन्कम आणि ॲक्टिव्ह इन्कम. तर पॅसिव्ह इन्कम म्हणजे काय आणि ॲक्टिव्ह इन्कम म्हणजे काय याविषयी मी तुम्हाला आज माहिती देणार आहे. पॅसिव्ह इन्कम म्हणजे जो तुम्ही एक सिस्टमॅटिक पद्धतीने एक सिस्टीम तयार करून जो रेग्युलरली इन्कम जनरेट करू शकतात त्याला आपण पॅसिव्ह इन्कम म्हणू शकतो. आणि ॲक्टिव्ह इन्कम म्हणजे जो की तुम्ही रोज डेली वर्क करून काम करून तुम्ही डेलीचा जो पैसा कमवू शकतात, म्हणजे तुम्ही स्वतःला त्या ठिकाणी इन्व्हेस्ट करून त्या ठिकाणी जो पैसा जनरेट करू शकतात त्याला आपण ॲक्टिव्ह इन्कम असं म्हणू शकतो. तर पॅसिव्ह इन्कम कोण जनरेट करतं आणि कोण कमवतं तर आपण समजून घेऊयात. पॅसिव्ह इन्कम हे बिझनेसमॅन किंवा एक एंटरप्रेनर हे कमवतात. कसं तर ते आपला बिझनेस किंवा एक बिझनेस असतो ना, तो आपल्या एका सिस्टीमने एक सेट करून देतात आणि त्यातून तो पैसा कमवतात. म्हणजे ते अवेलेबल असो किंवा नसो, ते एक मस्त चांगली एक टीम तयार करतात, एक प्रोसेस तयार करतात आणि त्या प्रोसेसने ते आपला प्रोडक्ट किंवा आपली सर्व्हिस विकून ते पैसे जनरेट करतात. त्याला आपण एक पॅसिव्ह इन्कम म्हणू शकतो. आणि ॲक्टिव्ह इन्कम कोण जनरेट करतं तर ॲक्टिव्ह इन्कम हे लॉयर, टीचर किंवा डॉक्टर हे जनरेट करतात. कसं तर लॉयर हा जेवढे त्याच्या केसेस किंवा त्याचे क्लायंट्स जेवढे काढेल तेवढेच त्याला पैसे भेटू शकतात. म्हणजे तो एक ॲक्टिव्ह इन्कम जनरेट करतो. आणि डॉक्टर जेवढे पेशंट दिवसाला करेल तेवढेच त्याला हे पैसे हे भेटतील. त्याला आपण ॲक्टिव्ह इन्कम म्हणू शकतो. तसंच टीचर जर काम करत असेल, डेली ते स्टुडंट लोकांना शिकवत असेल किंवा क्लासेस घेत असेल, तेवढंच त्यालाही पैसा हा भेटत असतो. म्हणून त्यांना एक ॲक्टिव्ह इन्कम असं म्हटलं जातं. त्यानंतर आपण एक एक्झाम्पल किंवा एक स्टोरीने मी तुम्हाला समजून सांगतो. एका गावात एक राम आणि श्याम नावाचे दोन मित्र राहत होते. तर ते दोघंजणं गावात पाणी नसल्या कारणाने ते एका शेजारच्या नदीतून ते गावाला पाणी घेऊन येत असत आणि ते पाणी दिल्यानंतर बादली भरून ते लोकांना पाणी देत असत आणि पैसेही त्यांच्याकडनं घेतात. रामने काय केलं तर गावात नदी लांब असल्यामुळे त्याने एक डोक्यात त्याला आयडिया आली. त्याने त्या नदीपासून तर गावापर्यंत एक पाईपलाईन तयार केली. पाईपलाईन तयार केल्यानंतर पाईपलाईन गावात घेऊन आल्यानंतर त्याला एक नळ जोडला आणि तो लोकांना त्यातनं नळातनं एक बादली भरून पाणी देऊ लागला आणि त्यातनं पैसेही घेऊ लागला. पण श्याम तो डेली पद्धतीने जसा बादली भरून आणत होता अगोदरपासून, तसं बादली भरून पाणी आणून लोकांना देत असे आणि लोकांकडनं पैसे घेत असे. पण समजा एखाद दिवशी जर राम हा आजारी पडला तर तो दुसऱ्या व्यक्तीला त्या ठिकाणी ठेवून लोकांना पाणी देऊन पैसे हे कलेक्ट करू शकतो. पण श्याम जर आजारी पडला तर तो त्या दिवशी एक रुपयाही कमवू शकत नाही, कारण त्याला रोज स्वतःच पाणी नदीवरून पाणी घेऊन यावं लागायचं आणि लोकांना द्यावं लागायचं. त्यामुळे त्याला त्या ठिकाणी पैसे भेटणार नाही. म्हणून रामने काय केलं तर रामने एक व्यवस्थित पद्धतीने एक सिस्टीम तयार केली आणि त्या सिस्टीमने तो पाणी आणून लोकांना देऊ लागला आणि पैसे कलेक्ट करू लागला. म्हणजे राम हा रिकरिंग इन्कम हा जनरेट करू लागला. त्यालाच आपण पॅसिव्ह इन्कम असंही म्हणू शकतो. रिकरिंग इन्कम म्हणजे कसं की आता त्याने एकदा सिस्टीम तयार केली, आता त्याला त्या ठिकाणी थांबायची सुद्धा गरज नाही, कारण तिथे जर एखादा व्यक्ती ठेवला तर तो ऑटोमॅटिकली ते पाणी लोकांना देत राहील आणि तो व्यक्ती ते पैसे कलेक्ट करून तो रामला देत राहील. पण श्यामला ते पॉसिबल नाही आहे. अशा प्रकारे आपल्याला ॲक्टिव्ह इन्कम आणि पॅसिव्ह इन्कम यामधला फरक नक्कीच कळला असेल. असेच नवीन व्हिडिओ आणि नवीन इन्फॉर्मेशन घेण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.